Mechanical properties of flat. मागच्या लेक्चरला आपण काही इंट्रोडक्टरी पार्ट पाहिला आणि त्याच्यानंतर काही डेफिनेशन्स झाल्या. तर इंट्रोडक्टरी पार्टमध्ये काय म्हटलं की आपण काही फोर्स अप्लाय केल्यानंतर जर शेप आणि साईजमध्ये चेंज होत असेल तो फोर्स, त्या फोर्सला म्हणायचं डिफॉर्मिंग फोर्स. ज्या फोर्समुळे शेप किंवा साईजमध्ये चेंज होतो त्या फोर्सला डिफॉर्मिंग फोर्स म्हणायचं. मग त्याच्यावरून डिफॉर्मेशनची डेफिनेशन तयार झाली. डिफॉर्मेशन, द चेंज इन शेप और साइज or both of a body due to external force. Change in shape or size of a body due to an external force is called as deformation. Deformation म्हणजे काय की चेंज इन shape or size or both due to deforming force. Change in shape or size or both due to external force or deforming force is called as a deformation. Deformation म्हणायचं. Change in shape or size. कशात चेंज झाला? Change in shape or size or both due to this deforming force, that is called as a deformation. Change in shape or size or both, that is called as a deformation. Deformation म्हणजे change in shape or size or both due to deforming force is called as a deformation. Deformation असं म्हणतात. मग डिफॉर्मिंग फोर्स, हे डिफॉर्मिंग फोर्स आपण बघितलं काय की चेंज इन डिफॉर्मेशन ची डेफिनेशन ही आहे. चेंज इन शेप और साइज और बोथ ड्यू टू डिफॉर्मिंग फोर्स इज कॉल्ड एज डिफॉर्मेशन. मग त्याच्यानंतर आपण काय पाहिलं की जर शेप, बॉडीला दिलेला शेप काय होईल पुन्हा प्राप्त होत असेल फोर्स काढून घेतल्यानंतर, तर ती बॉडी कोणत्या प्रकारची? इलॅस्टिक बॉडी. आणि त्या प्रकारची प्रॉपर्टी कोणती? इलॅस्टिसिटी. त्या प्रकारची प्रॉपर्टी कोणती? इलॅस्टिसिटी. चेंज इन शेप साइज ऑफ अ बॉडी ड्यू टू डिफॉर्मिंग फोर्स इज कॉल्ड एज डिफॉर्मेशन. And if body regains its original shape and size after removal of deforming force is called as elastic body. जर त्या ठिकाणी काय होईल, बॉडीने तिची ओरिजिनल शेप आणि साईज कधी मिळवली? डिफॉर्मिंग फोर्स काढून घेतल्यानंतर. तर त्यावेळेची ती बॉडीला काय म्हणायचं? इलॅस्टिक बॉडी. अँड द प्रॉपर्टी इज कॉल्ड एज इलॅस्टिक प्रॉपर्टी. हे टेक्स्टबुक मध्ये डेफिनेशन आहे बघा. इफ बॉडी रिगेन्स इट्स ओरिजिनल शेप अँड साइज. इफ बॉडी रिगेन्स its original shape and size after removal of deforming force. Deforming म्हणजे आपण तुम्ही बाहेरून लावलेला फोर्स काढून घेतला आणि ते बॉडीने पुन्हा तिचे शेप आणि साईज मिळवलं, तर ती इलॅस्टिक बॉडी. आणि त्या प्रॉपर्टीला इलॅस्टिसिटी. म्हणजे त्याचं एक्झाम्पल काय सांगता येईल? समजा तुम्ही एक रबर घेतलं, ताणलं. ताणलं म्हणजे ताणायला तुम्ही तो फोर्स लावला आणि मग ताणलेलं सोडून दिलं, पुन्हा रबर जागेवर आलं, म्हणजे फोर्स काढून टाकला आणि त्या बॉडीने ती प्रॉपर म्हणजे काय झालं, तिची ओरिजिनल शेप आला. म्हणजे ती त्या ठिकाणच्या बॉडी ती कशी झाली? इलॅस्टिक बॉडी. रबर हे इलॅस्टिक बॉडी झालं आणि ती प्रॉपर्टीला इलॅस्टिसिटी म्हणायचं. Here restoring force are strong enough to bring displaced molecules original position. Example of elastic materials are metals, rubber, quartz. याचे काय काय एक्झाम्पल सांगता येईल? मेटल, रबर अँड क्वार्ट्ज. इफ बॉडी रिगेन्स इट्स ओरिजिनल शेप अँड साइज completely and instantaneously upon removal of deforming force, then it is called as a perfectly elastic body. जर बॉडीने
डिफॉर्मिंग फोर्स काढल्या लगेच इन्स्टंटेनियसली आणि संपूर्ण काय फोर्स काढल्या जसं होती तशी पुन्हा अवस्था तिची प्राप्त झाली तर ती परफेक्टली इलॅस्टिक बॉडी. मग ती बॉडी कोणती झाली? परफेक्टली इलॅस्टिक बॉडी. हे टेक्स्टबुक मधली डेफिनेशन बघा. इफ बॉडी रिगेन्स इट्स ओरिजिनल शेप अँड साइज completely and instantaneously upon removal of deforming force, then it is called as a perfectly elastic body. कशी झाली? Perfectly elastic, perfectly elastic body, perfectly elastic body. त्यावेळी काय आहे की if body regains its original shape and size after removing completely after removing deforming force, that is as a completely elastic body, perfectly elastic body. Perfect. If body regains its original shape and size completely and instantaneously upon removal of deforming force, then it is called as perfectly elastic body. The best example of perfectly elastic body is quartz and perfectly plastic body is putty. But there is no solid which is perfectly elastic or perfectly plastic. या ठिकाणी परफेक्टली इलॅस्टिक किंवा परफेक्टली प्लास्टिक असं कोणतंही सॉलिड अस्तित्वात नाही. त्यानंतर आपण पाहिलं त्या दोघातला फरक, इलॅस्टिसिटीतला आणि प्लास्टिसिटी मधला फरक काय. इलॅस्टिसिटी मध्ये पहिला पॉइंट काय? बॉडी रिगेन्स इट्स ओरिजिनल शेप अँड साइज आफ्टर रिमूव्हल ऑफ डिफॉर्मिंग फोर्स. आणि प्लास्टिसिटी मध्ये बॉडी डज नॉट रिगेन इट्स ओरिजिनल शेप अँड साइज आफ्टर रिमूव्हल ऑफ डिफॉर्मिंग फोर्स. त्या ठिकाणी आता इलॅस्टिसिटी मध्ये एक्झाम्पल काय आहे? रिस्टोरिंग फोर्स आर स्ट्रॉंग इनफ टू ब्रिंग द डिस्प्लेस मॉलिक्यूल टू देअर ओरिजिनल पोझिशन. रिस्टोरिंग फोर्स म्हणजे काय? रिस्टोर करणे म्हणजे काय? पुन्हा जसं होतं तसं करायचं. मग ते त्यासाठी लागणारा फोर्स म्हणजे रिस्टोरिंग फोर्स. रिस्टोरिंग फोर्स आर स्ट्रॉंग इनफ टू ब्रिंग द डिस्प्लेस मॉलिक्यूल्स टू देअर ओरिजिनल पोझिशन. मग रिस्टोरिंग प्लास्टिस म्हणजे रिस्टोरिंग फोर्स ते पुरेसे आहेत त्यांना पुन्हा जागेवर आणण्याकरता इलॅस्टिक बॉडीमध्ये. आणि प्लास्टिक बॉडीमध्ये पुन्हा ती जागेवर येत नाही. उदाहरणार्थ तुम्ही कणिक किंवा चिखलाचा गोळा घेतला, त्याला शेप दिला तर पुन्हा जसंच तसं होणार नाही. गोलचा तुम्ही त्याला वेगळं असं दाबलं तर ते चपट राहील. रिस्टोरिंग फोर्स पुन्हा ते काय, ते इनफ नाही त्यांना पोझिशनवर आणण्याकरता. मग प्लास्टिक बॉडीचे एक्झाम्पल काय आहे? क्ले, पुट्टी, प्लास्टिसाईन हे त्याचे एक्झाम्पल. क्ले, पुट्टी, प्लास्टिसाईन. आणि ह्या ठिकाणी इलॅस्टिसिटीचे इलॅस्टिक मटेरियल एक्झाम्पल मेटल्स, रबर, क्वार्ट्ज हे झाले. मग आता त्याच्या पुढचं पॉइंट आपण पाहिलं, स्ट्रेस अँड स्ट्रेन. Stress and strain. Elastic properties of a body are described in terms of stress and strains. Elastic property या stress आणि strain च्या स्वरूपात सांगितल्या जातात. When body gets deformed under applied force, restoring force set up internally. They oppose change in shape or size of body. When body is in equilibrium, its altered shape or size, deforming force and restoring force are equal and opposite. आता स्ट्रेस म्हणजे काय? स्ट्रेस म्हणजे काय आणि स्ट्रेन म्हणजे काय? आता स्ट्रेस म्हणजे काय? डिफाइन स्ट्रेस. द इंटरनल रिस्टोरिंग फोर्स पर युनिट एरिया ऑफ बॉडी इज कॉल्ड एज स्ट्रेस. इंटरनल रिस्टोरिंग फोर्स पर युनिट एरिया. तुमच्या पुस्तकात त्याची डेफिनेशन कशी दिलेली आहे? स्ट्रेस. द इंटरनल रिस्टोर. हे टेक्स्टबुक मधली डेफिनेशन तुम्हाला दिसते आता. The internal restoring force per unit area of body is called stress. The stress is equal to deforming force upon area F upon A. Stress is equal to F upon A. Internal restoring force
per unit area is called as stress. इंटरनल त्याचं SI युनिट फोर्स अपॉन एरिया आहे म्हणजे न्यूटन पर मीटर स्क्वेअर. SI युनिट काय आहे? न्यूटन पर मीटर स्क्वेअर. स्ट्रेस इंटरनल रिस्टोरिंग फोर्स पर युनिट एरिया इज कॉल्ड स्ट्रेस. बट इंटरनल रिस्टोरिंग फोर्स इज इक्वल टू एक्सटर्नल डिफॉर्मिंग फोर्स. स्ट्रेसचा फॉर्म्युला डिफॉर्मिंग फोर्स अपॉन एरिया मीन्स न्यूटन पर मीटर स्क्वेअर. न्यूटन त्याचा SI युनिट न्यूटन पर मीटर स्क्वेअर. मग या ठिकाणी आता स्ट्रेन म्हणजे काय? द स्ट्रेन इज डिफाइंड म्हणजे काय? ॲज द रेशो ऑफ चेंज इन डायमेन्शन्स ऑफ बॉडी टू ओरिजिनल डायमेन्शन्स. चेंज इन डायमेन्शन्स ऑन ओरिजिनल डायमेन्शन्स. Strain is defined as the ratio of change in dimensions of a body to the original dimension. The strain is equal to change in dimension upon original dimensions. Strain म्हणजे काय आहे? Change in dimensions upon original dimensions. मग आता स्ट्रेस आणि स्ट्रेनचे तीन प्रकार आहेत. स्ट्रेसचे 3 प्रकार आहे. लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस, नंतर व्हॉल्यूम स्ट्रेस, शिअरिंग स्ट्रेस. स्ट्रेनचे सुद्धा काय आहे? लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन, व्हॉल्यूम स्ट्रेन, शिअरिंग स्ट्रेन. हे तीन प्रकार आहेत स्ट्रेस आणि स्ट्रेनचे. स्ट्रेस आणि स्ट्रेनचे तीन प्रकार. आता स्ट्रेन ही इज अ युनिटलेस क्वांटिटी, कारण न्यूमरेटरला जे आहे तेच डिनॉमिनेटरला आहे. मग हे स्ट्रेस आणि स्ट्रेनचे तीन प्रकार पाहिले. नंतर आता त्यातला मग पहिला स्ट्रेसचा प्रकार काय आहे? इज शिअरिंग स्ट्रेस. शिअरिंग पहिला प्रकार टेन्साइल स्ट्रेस किंवा लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस किंवा कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस. मग आता शिअरिंग स्ट्रेस, लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस म्हणजे काय? स्ट्रेस अप्लाइड टू डिफॉर्मिंग फोर्स ऍक्टिंग अलॉंग लेंथ ऑफ अ बॉडी इज कॉल्ड एज लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस किंवा टेन्साइल स्ट्रेस. लॉन्जिट्युडिनल स्ट्रेसला टेन्साइल स्ट्रेस म्हणायचं. आता तुम्हाला डायग्राम मध्ये एक रॉड दिसतो किंवा वायर दिसते, ती आपण ताणली तर त्याच्या लेंथ मध्ये इतकी लेंथ इन्क्रीज झाली डेल्टा एल. ही इन्क्रीज इन लेंथ झाली, ही एवढी लेंथ इन्क्रीज झाली. या ठिकाणी त्याची ओरिजिनल लेंथ एल आहे, डेल्टा एल एवढी इन्क्रीज झाली, इलॉंगेशन झालं. मग टेन्साइल स्ट्रेस applied force upon area F upon A, and tensile stress is equal to applied force upon area. या ठिकाणी हे comprehensive, when rod is pushed from two ends of body its length decreases. आपण दोन्ही बाजून तो रॉड दाबला, पुश केला तर त्याची लेंथ डिक्रीज होईल. मग त्या ठिकाणची कॉम्प्रेस होईल, मग त्या ठिकाणचे लेंथ डिक्रीज झाली, त्याला कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस म्हणतात. टेन्साइल स्ट्रेसच्या ऐवजी कॉम्प्रेस झाला, कमी झालं, लेंथ डिक्रीज झाली, या पद्धतीची. मग आता दुसऱ्या स्ट्रेन मध्ये लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन, द स्ट्रेन प्रोड्यूस्ड बाय टेन्साइल डिफॉर्मिंग फोर्स इज कॉल्ड लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन और टेन्साइल स्ट्रेन. मग त्याच्या लॉन्जिट्युड टेन्साइल स्ट्रेनचा फॉर्म्युला चेंज इन लेंथ अपॉन ओरिजिनल लेंथ. चेंज इन लेंथ अपॉन ओरिजिनल लेंथ. चेंज इन लेंथ किती झाली? डेल्टा एल अपॉन ओरिजिनल लेंथ एल. डेल्टा एल चेंज इन लेंथ अपॉन ओरिजिनल लेंथ. नंतरचा प्रकार आपण बघतोय व्हॉल्यूम स्ट्रेस और हायड्रॉलिक स्ट्रेस. आहे टेक्स्टबुक मधलं स्ट्रेन आणि टेन्साइल स्ट्रेन याची डेफिनेशन. टेन्साइल स्ट्रेन बघा टेक्स्टबुक मध्ये कसं फॉर्म्युला डेफिनेशन आहे. द स्ट्रेन प्रोड्यूस्ड बाय टेन्साइल डिफॉर्मिंग फोर्स इज कॉल्ड टेन्साइल स्ट्रेन और लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन. इफ, मग त्याचं फॉर्म्युला, इफ L is the original length and delta L is change in length due to deforming force, then tensile strain is equal to delta L upon L.
नंतर आता या ठिकाणी पुढचा when deforming force acting on a body produces change in volume, the stress is called volume stress and strain produced is called volume strain. आता व्हॉल्यूम स्ट्रेस आणि व्हॉल्यूम स्ट्रेन म्हणजे काय आपल्याला बघायचं. व्हॉल्यूम स्ट्रेस आणि व्हॉल्यूम स्ट्रेन. आता व्हॉल्यूम स्ट्रेस म्हणजे काय आहे की when deforming force acting on a body change in its volume, then stress is called volume stress and strain produced called volume strain. डिफॉर्मिंग फोर्स मुळे व्हॉल्यूम मध्ये चेंज होत असेल तर त्यावेळी त्यावेळेच्या स्ट्रेसला व्हॉल्यूम स्ट्रेस म्हणायचं आणि दुसरं त्या ठिकाणी त्यावेळेच्या स्ट्रेनला व्हॉल्यूम स्ट्रेन असं म्हणायचं. व्हॉल्यूम स्ट्रेस आणि व्हॉल्यूम स्ट्रेन.